बघू शकता या मच्छीवाल्या ताईंनी मला बोंबिलचा मधला जो काटा असतो तो काढून दिलाय आणि तो काटा काढल्यामुळे मी जी रेसिपी बनवली आहे स्टफ बोंबिल रोल, तर ती रेसिपी करायला खूप इझी झालं मला। आणि दुसरी गोष्ट की ही रेसिपी माझ्या मुलींना पण छान खाता आली। तर अशा पद्धतीने तुम्ही बोंबलाचा मधला जो काटा असतो तो घरच्या घरी पण काढू शकता, म्हणून मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे। तर तुम्ही बघू शकता छान सोप्या पद्धतीने काढलेला आहे। तुम्ही विक्रोळी ईस्टला जर राहणारे असाल तर जागृत गणेश मंदिर त्याच लाईनीत ही मच्छीवाली ताई बसते। मच्छी जर घ्यायची असेल तर नक्की या ताईकडे घ्या, व्यवस्थित साफ करून देते। नमस्कार, मी सिद्धी परब। आज मी बनवणार आहे स्टफ बोंबिल रोल। तर त्यासाठी मी इथे बोंबिल छान मच्छीवाल्या ताईकडून कापून आणलेत आणि यामध्ये महत्त्वाचं हे आहे की त्या ताईने मला या बोंबलाचा जो मध्ये काटा असतो तो छान असा काढून दिलाय, तुम्ही बघू शकता। जसं की माझ्या लहान मुली आहेत त्या पण या बोंबलाची रेसिपी खाऊ शकतात। तर त्या ताईने जो काटा साफ केलाय ना बोंबलाचा, तो पण मी व्हिडिओमध्ये दाखवला आहे, तुम्ही बघू शकता। तर अशा पद्धतीने हे बोंबिल मी छान कापून आणलेत। तर आता इथे मी ते स्वच्छ धुवून त्याचं पाणी असं नितळवून घेतलंय। तर आता या बोंबिलला आंबटपणा येण्यासाठी तुम्ही इथे आगूळ म्हणजेच कोकमचा रस पण लावू शकता किंवा मग लिंबूचा रस पण लावू शकता। तर इथे मी आता लिंबूचा रस घेतलाय। तो छान असा लावून घेते। मच्छी म्हटलं की थोडा आंबटपणा तिखटपणा हा पाहिजे, तसं लावून घ्यायचं। आता मी यामध्ये घालते चवीप्रमाणे मीठ। आपण स्टफ करताना जे पीठ लावणार आहे सुकं, त्यामध्ये पण मीठ असणार आहे, त्यामुळे इथे मी अंदाजे थोडंसंच मीठ घालते। इथे घालणार आहे थोडी हळद। सगळ्या बोंबिलला लावून घेते व्यवस्थित। पंधरा ते 20 मिनिटं आपण हे असंच ठेवणार आहोत। स्टफ बोंबील बनवण्यासाठी मी इथे एक वाटप तयार करणार आहे। त्यासाठी ना मी इथे एक अर्धी वाटी असं ओलं खोबरं कापून घेतलंय, तुम्ही बघू शकता। इथे मी घालणार आहे कोथिंबीर, पण हे कोथिंबीरचे साफ केल्यानंतर जे देठ उरतात ते आहेत। मी हे कोथिंबीरीचे देठ कधी टाकून देत नाही, तर त्याचा वापर मी ठेच्यासाठी करते। 1 चमचा इतकी आलं लसूण पेस्ट, 1 चमचा मी आलं लसूण पेस्ट घातले। थोडंसं मीठ घालणार आहे कारण आपण आता हे मी वाटून घेते व्यवस्थित। इथे तुम्ही बघू शकता छान असं जाडसर वाटून घेतले, जास्त बारीक वाटायचं नाही आपल्याला। तर हे वाटप तयार आहे। मी हे वाटप काढून घेते। स्टफ बोंबील मध्ये अजून एक साहित्य मी टाकणार आहे, ते महत्त्वाचं साहित्य म्हणजे कोलंबी। ही कोलंबी मी मसाला, लिंबू रस, मीठ, हळद आणि गरम मसाला असं लावून ठेवलं होतं। तर हे आपण थोडंसं वाटून घेऊया, जसं की खिमा बोलू शकता तुम्ही, कोलंबी खिमा। तर त्या पद्धतीने हे वाटून घेऊया। तर आता इथे कोलंबी पण आपली वाटून झाली आहे, तर मी काढून घेते। बोंबील रोल फ्राय बनवण्यासाठी आपण जो मसाला तयार केला होता तो थोडा आता आपल्याला परतून घ्यायचा आहे, जसं की आत त्याला कच्चेपणा यायला नको। इथे 1 चमचा मी तेल घातलंय, खोबऱ्याचं वाटप वाटलंय ते घालणार आहे।
हे खोबऱ्याचं वाटप छान असं परतून घ्यायचं. यामध्येच आपण कोलंबी घालणार आहोत, तर मीठ टाकायची गरज नाही, कारण आपण कोलंबी मीठ, हळद, मसाले आणि लिंबूचा रस लावून ठेवलं होतं. खोबरं छान परतलंय, तर इथे मी जी आपण कोलंबी बारीक करून घेतली होती ती घालते. ती पण छान परतून घ्यायची आहे. जसं की स्टफ बोंबीलमध्ये आपल्याला कच्चेपणा लागणार नाही, म्हणून आपल्याला हे थोडं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. सुकं वाटत असेल तर थोडं तेल घातलं तरी चालणार आहे. इथे मला थोडं सुकं वाटतंय, तर मी थोडंसं तेल घालते. तुमच्या अंदाजाने तुम्ही यामध्ये मीठ लागेल तसं घालू शकता. आता मला तर वाटत नाही मीठ घालायची गरज आहे, कारण मी कोलंबीमध्ये व्यवस्थित मीठ घातलं होतं. आता स्टफ बोंबील रोलसाठी मसाला तयार आहे. हा छान भाजलाय, तुम्ही बघू शकता. तर आता इथे मसाला तयार आहे, आपण थंड करायला ठेवूया. तुम्ही इथे बघू शकता आपण मीठ, लिंबू आणि हळद बोंबीलला जे लावलं होतं त्याला आता पाणी सुटलंय. तर आता आपण हे असेच वापरणार नाही, तर हे मी साईडला ठेवते. मसाला तयार करून घेतलाय. लाल मसाला, हळद, गरम मसाला आणि हे जे बोंबलाचं जे आपण बोंबील मिठामध्ये आणि लिंबू रसामध्ये ठेवलं होतं तेच पाणी मी याला वापरलं आहे, या पेस्टला. तर आता ही पेस्ट छान आपण बोंबीलला लावून घ्यायची आहे. मी दाखवते त्याप्रमाणे, जेणेकरून बोंबील छान चवदार होतील. अशा पद्धतीने सगळ्या बोंबीलला मी व्यवस्थित लावून घेते. तुम्ही बघू शकता. यावरच दुसरा बोंबील ठेवायचा, जेणेकरून ते डिशला खाली लागणार नाही. जे काही लागेल त्या बोंबीललाच लागेल. अशा पद्धतीने एकावर एक ठेवून मी हे व्यवस्थित लावून घेते. तुम्ही बघू शकता. आता हे साईडला ठेवते आणि मी इथे सुका मसाला बनवलाय. तर हा मसाला मी मच्छी फ्रायसाठी अगोदरच बनवून ठेवते. फक्त तिखट कमी होतं त्यामध्ये, म्हणून मी आता मसाला घातलेला आहे हा. तर या सुक्या मसाल्यामध्ये मी 5 चमचे कॉर्नफ्लॉर, 7 ते 8 चमचे बारीक रवा, 2 चमचे मैदा, मसाले अंदाजाने आणि मीठ घालून हा मसाला बनवलेला आहे. तर आता यामध्ये मी अजून तिखट होण्यासाठी थोडं लाल मसाला घातलाय. तर हे मिक्स करून घेते. या सुक्या मसाल्याबरोबर आपण इथे थोडं कॉर्नफ्लॉर वेगळं घेतलेलं आहे. फक्त कॉर्नफ्लॉर आहे हे. कशा पद्धतीने मी बोंबील स्टफ करणार आहे त्यासाठी मी इथे कटिंग बोर्ड घेतलाय. तुम्ही बघू शकता. उभा घेते म्हणजे फोल्ड करायला बरं पडेल. स्टफ करण्याआधी मी खाली असा बोर्डवर हा जो मसाला बनवलाय आपण रवा, मैदा आणि कॉर्नफ्लॉरचा, तो टाकून घेते. बोंबीलला जो मसाला लावलाय तो इथे चिकटणार नाही म्हणून, आणि मग फोल्ड करायला पण आपल्याला बरं पडेल. इकडे मी एकीकडे कढई ठेवले, तेल गरम करत ठेवले, जेणेकरून पटकन आपल्याला ते तळता येईल. आता यावर मी बोंबील ठेवते या पद्धतीने. मोठी बाजू आहे ती आपल्याकडे ठेवायची आहे आणि शेपडीची बाजू त्या साईडला. तर आता इथे जी आतली साईड आहे ती मी वर घेतली आहे, तुम्ही बघू शकता, आणि ही वरची साईड आहे ती मी खाली घेतले. आणि इथे आपण जे कोलंबीचं मिश्रण तयार केलेलं जे आपण स्टफ करणार आहोत ते मी भरते यामध्ये. तुम्हाला पाहिजे तेवढं भरायचं आहे. आता हे छान फोल्ड करायचं व्यवस्थित, असं घट्ट, जशी आपण अळूवडी
अळवडी आपण फोल्ड करतो तशी इथे बघू शकता. आता काय करायचंय, कॉर्नफ्लॉवर मध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलंय आणि ते थोडं पातळ केलंय थोडंसं. आता मी हे जे ओपन साइड आहे रोलची ती मी या कॉर्नफ्लॉवर मध्ये बुडवली. आता ती मी यामध्ये डीप करते. छान हे कोट झालं, बंद झालं. आता दोन्ही साइडनी मी तसंच करणार आहे. तुम्ही बघू शकता. छान असं कोट करायचं आणि आपल्याला काय करायचंय, जी शेवटची बाजू आहे ती पण छान अशी कॉर्नफ्लॉवर मध्ये बुडवून या सुक्या पिठामध्ये बुडवून आपल्याला तळायला टाकायचं आहे. पण जी ओपन साइड आहे ती तुम्ही तळताना अगोदर टाकायची आहे. तर आता मी तळताना दाखवते. तळताना गॅस थोडा मीडियम ठेवायचा जेणेकरून ते सुटणार नाही, व्यवस्थित तळलं जाईल. हलवत बसायचं नाही. थोडं तळलं असं वाटलं तर थोडं पलटी करायचं. व्यवस्थित असं क्रिस्पी तळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने मी बाकीचे पण बोंबील रोल करून घेते. बोंबील रोल फ्राय करून तयार आहे. छान तुम्ही बघू शकता. छान सगळ्या बाजूने तो बंद आहे आणि छान असा क्रिस्पी बनवलेला आहे. तर अजून एक मी दाखवते तुम्हाला करून. इथे मी दुसरा बोंबील घेतलाय, शेपडीची बाजू अपोजिट साइडला आणि इकडे मी इथे कोलंबी स्टफ करते. फोल्ड करायचं. छान थोडंसं प्रेस करूनच फोल्ड करायचं जेणेकरून ते सुटणार नाही. आता हे कॉर्नफ्लॉवर प्रत्येक वेळी घेताना ते हलवून घ्यायचं जेणेकरून कॉर्नफ्लॉवर मध्ये डीप केलं, सुक्या पिठामध्ये डीप केलं एक साइड, पुन्हा कॉर्नफ्लॉवर मध्ये डीप केलं, सुक्या पिठामध्ये डीप केलं. ज्या ओपन साइड आहेत त्या आपण मस्तपैकी झाकून घेतल्यात. आता हा रोल जो आहे तो छान असा याच्यामध्ये कोट करायचा. तुम्हाला वाटतंय तर हे डबल कोट पण करू शकता जेणेकरून त्यातलं सारण जे आहे ते तेलामध्ये बाहेर पडणार नाही. आता इथे तुम्ही बघू शकता छान सगळ्या बाजूने कोट झालेला आहे, कुठेही ओपन दिसत नाहीये. आणि जी ओपन साइड आहे ती आपण तळताना अगोदर घालणार आहोत. तर आता मी हे तळायला घालते. बोंबील स्टफ रोल तयार आहे. तुम्ही बघू शकता. हे खाणार आहे शेजवान चटणी बरोबर. तर मी आणि माझ्या लेकी तिघी पण आम्ही हे टेस्ट करणार आहोत. चला तर मग टेस्ट करून बघू. स्टफ बोंबील तयार आहेत. तर आम्ही आता चौघी पण ते टेस्ट करणार आहोत है ना. चला तर सुरुवात. पहिला कोण घेणार आहे? घे प्रिशा. यम्मी. मस्त आहे. गरम आहे. त्यामध्ये स्टफिंग पण आहे ना. कोलंबीची स्टफिंग आहे. छान शेजवान चटणी. तर आता आम्ही खाऊन बघितलेलं आहे. खूप छान झालंय. नक्की करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राइब करायला
विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग. पुन्हा भेटू अशाच नवीन वेगळ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.